नमस्कार. नर्मदे हर शिवलपाणीच्या झाडीतल्या सगळ्यात उंच जागेवरून होणारं हे नर्मदा माईचं दर्शन आहे या ठिकाणी. आणि तिथे राहणारा मुलगा आपल्याला गोफण चालून दाखवतोय. वा मस्त सर्जन शाबास. बंधू तू दे. भुर्र असा आवाज येतोय. टाक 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 नाक. गोफण तिकडे दिंखेरा अशी असते गोफण. चला नर्मदे हर काय दशरथ नर्मदे हर कोयरा दगडांचा आवाज काढता येते मुलं. काढ बरं आवाज काढ. हा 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 मस्त आवाज.